नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपला शेतकरी पुत्र या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक स्वागत मित्रांनो। तर मित्रांनो, भरपूर शेतकरी मित्रांचे मला कमेंट बॉक्समध्ये मेसेज पण आले, त्यानंतर काहींचे व्हॉट्सअपवरती मेसेज आले। त्यांनी आज सांगितलं की मित्रांनो, आमचा कांदा जवळपास 80 ते 90 दिवसांचा झाला आहे। तर त्यानंतर आमचा कांदा एक तर म्हणावं तसं फुगत नाही, त्यानंतर माना जाड होत आहेत, त्यानंतर हा पाऊस झाला आहे, पावसाचा पण प्रादुर्भाव थोडा जाणवतोय, म्हणजे कुठं कुठं पिवळा पडतोय। तर यासाठी आपण काय करायला पाहिजे मित्रांनो? तर शेतकरी मित्रांनो, आपला कांदा जो आहे तो आता 80 ते 90 दिवसांचा टप्पा ओलांडला आहे। काहींचा कांदा 70 ते 80 दिवसांपर्यंत असेल, काहींचा 60 दिवसाचा असेल, तर काहींचा 110 दिवसांचा पण झालेला असेल मित्रांनो। तर मित्रांनो, 110 दिवसांचा झाला असेल तर माना पात पडत असेल तर तो पुढे काढणे योग्य होईल, नसेल तर ते आधी आपण एक स्प्रे घेऊ शकतो त्यावरती। त्यानंतर जो आपला कांदा 80 ते 90 दिवसांचा आहे मित्रांनो, या टप्प्यात आहे, आणि त्यानंतर आपला कांदा एक तर म्हणावं तशी फुगवण होत नसेल। आता तुम्ही बघू शकता मित्रांनो, मी दाखवतो तुम्हाला, हा कांदा जो आहे तो आपला 90 दिवसांचा टप्पा करतोय पूर्ण मित्रांनो। तो कांदा एकदम व्यवस्थित झाला आहे मित्रांनो, फुगण्याजोगा झाला आहे। तर काही ठिकाणी मित्रांनो अजून कांदा म्हणजे फुगलेला नाही, तुम्ही बघू शकतात। त्यानंतर हा कांदा अजून बारीक आहे मित्रांनो। तर यासाठी आपण कोणता टप्पा घेतला पाहिजे, काय फवारणी दिली गेली पाहिजे, त्यानंतर आपल्याकडे ड्रिपची सोय किंवा दुसरं काही आपण जेणेकरून समजा वॉटर सोल्युबल जे खत आहे तर आपण पाण्याद्वारे देऊ शकतो, तर त्याची सोय असेल तर मित्रांनो त्यासाठी भरपूर शेतकरी मित्रांनी आपल्याला मेसेज केली होती का आम्ही काय दिलं पाहिजे। तर मित्रांनो, आपला जर का 60 ते 70 दिवसांचा टप्पा असेल कांद्याचा सध्या आता, तर मित्रांनो आपण त्याला पाण्यातून 20 किलो पोटॅशियम सोनेट 1 एकरसाठी आपण पाण्यातून ड्रिपद्वारे देऊ शकतो। त्यानंतर 70 ते 80 दिवसांच्या टप्प्यात गेल्यानंतर कांदा आपण त्याला 0050 हे 20 किलो देऊ शकतो। त्यानंतर त्यामध्ये 1 किलो बोरॉन द्या, म्हणजे जेणेकरून आपला कांदा फुगण्यास मदत होईल मित्रांनो। आपल्याला पोटॅशियम सोनाइटचे तर कार्य माहितीच आहे, जेणेकरून कांदा आपला फुगवून होतो, कांदा फुगण्यासाठी योग्य असतो। त्यानंतर जे आपलं पोटॅश असतं मित्रांनो, पोटॅशमुळे काय होतं, आपल्या कांद्याला एक तर चकाकी येते, फुगण्यास योग्य होतो, आणि वजन वाढतं पोटॅशमुळे, जेणेकरून म्हणजे आपला कांदा उत्पन्न, आपल्या कांद्याचं उत्पन्न वाढतं। एकरी आपण सरासरी 200चं उत्पन्न काढू शकतो, आणि आपला कांदा जर का व्यवस्थित असेल, आता आमच्या प्लॉटमध्ये आमचा एक 250चा अंदाज आहे मित्रांनो, तर 250चा ॲव्हरेज आम्ही काढू शकतो। त्यानंतर मित्रांनो, जो आहे आपला कांदा आता काहींचा मित्रांनो 90 दिवसांचा टप्पा झाला आहे मित्रांनो, आणि भरपूर शेतकरी म्हणतात का माना जाड आहेत, त्यासाठी काय करायला पाहिजे मित्रांनो? आता तुम्ही बघू शकता, हा 90 दिवसांचा झालाय मित्रांनो कांदा, तर हा फुगतोय। तर यासाठी मित्रांनो आपल्याला एक स्प्रे घ्यायचा आहे मित्रांनो। त्यात पाऊस झालाय मित्रांनो, तो जेणेकरून पाऊस झाल्यामुळे पाणी देण्याचं टाळा थोडं, म्हणजे कांदा तानावरती घ्या। आता तुम्ही बघू शकता, पावसाच्या आधी आम्ही या कांद्याला पाणी दिलं होतं, त्यानंतर पावसानंतर खूप ओलं झालं, त्यानंतर थोडे शेंडे पिवळे पडतायत, त्यानंतर कांद्याच्या मुळावरती असल्यामुळे काय होतं, जास्त पाणी झाल्यामुळे एक तर बुरशीचा अटॅक होतो, त्यानंतर कांदा एक तर व्यवस्थित फुगत नाही किंवा मर होण्यास सुरुवात होते। त्यासाठी पाणी देणं टाळा, म्हणजे जेणेकरून 15 दिवसाच्या पाळीने पाणी द्या। आणि त्यानंतर जो आपला कांदा आहे 90 दिवसाचा झाला, त्यानंतर एक पाणी, गरज असल्यास दुसरं पाणी द्या, जेणेकरून काढणं योग्य असेल। समजा आपला कांदा जर का 4 महिने कंप्लीट घेणार असेल काढणार, तर 90 दिवसानंतर 2 पाणी देणं योग्य असेल तुमच्या शेताच्या जमिनीनुसार समजा, तर पाणी देणं जेणेकरून थोडं कमी करा, म्हणजे जेणेकरून तानावरती आल्यानंतर कांदा आपला जो साठवणुकीचा आहे तो एकदम चांगला राहील आणि व्यवस्थित राहील। तर आपल्याला फुगवण्यासाठी मित्रांनो जो स्प्रे घ्यायचा आहे मित्रांनो शेवटचा, म्हणजे आपल्या पात वाढलेली आहे, त्यानंतर माना जाड आहे, आणि कांदा पण फुगलेला नाही, तर मित्रांनो त्यासाठी आपल्याला प्रतिपंपासाठी मित्रांनो जे आहेत आपल्याला 100 ग्रॅम 0050 घ्यायचं आहे मित्रांनो। त्यानंतर आपल्याला त्यामध्ये 25 समजा 20 ते 25 ग्रॅम मध्ये आपल्याला एका पंपासाठी बोरॉन घ्यायचं 15 लिटरच्या पंपासाठी। त्यानंतर आपल्याला चमत्कार घ्यायचा मित्रांनो, त्यामध्ये 30 मिली आपण त्याचं प्रमाण आपल्या पिकाच्या अनुसरून आपण घेऊ शकता। त्यानंतर आपला जो कृषी विक्रेता आहे त्याला पण विचारू शकता, त्या प्रमाणात 30 मिली आपल्याला चमत्कार घ्यायचं। त्यानंतर मित्रांनो त्यामध्ये आपल्याला एक स्टिकर घ्यायचं मित्रांनो, म्हणजे जेणेकरून आपल्याला काय होईल, कांद्याची पात मऊ असते, त्याने स्टिकर घेतल्यामुळे काय होईल, सर्व औषधं त्याला लटकतील। त्यानंतर मित्रांनो, जर का आपल्याला बुरशीचा प्रादुर्भाव आढळतोय, जेणेकरून आपल्या कांद्यात काय आपल्याला करप्याचा किंवा आपल्या पातीवरती पांढरे चट्टे वगैरे जाणवत आहेत किंवा काही जाणवत आहे, तर त्यासाठी आपल्याला पावसानंतर जे चांगलं जे बुरशीनाशक आहे मित्रांनो, ते आपण चांगलं बुरशीनाशक घेऊ शकता, म्हणजे त्यात कॅब्रिओटॉप घेऊ शकतात। त्यानंतर आपला प्रादुर्भाव कमी आणि आपल्याला एक साठवणुकीसाठी म्हणून आपल्याला एक स्प्रे घ्यायचा आहे बुरशीनाशकाचा, तर तो स्प्रे घेण्यासाठी मित्रांनो आपण त्यामध्ये एक अवतार, कॅमोलॅक्झल
M45 22 इत्यादी सारखे आपण स्वस्तातले बुरशीनाशक घेतले तरी चालतील मित्रांनो, म्हणजे जेणेकरून आपल्याला साठवणुकीसाठी कांदा थोडा व्यवस्थित राहील आणि फवारणी आपली एक बुरशीनाशकाची फवारणी होऊन जाईल। त्यानंतर मित्रांनो आपल्या जर का आता पाथीच्या गाभ्यामध्ये जर का आपल्याला तुडतुडे मावा इत्यादींचा जर का आपल्याला अटॅक वाटत असेल तर त्यासाठी आपण एखादं कीटकनाशक घेऊ शकतात। टॉपचं कीटकनाशक जर का जास्त आवश्यकता असेल तर घेऊ शकता आपण, नाहीतर एखादं आपण साधं जे आपल्याला कीटकनाशक भेटेल हमला क्लोरो इत्यादी कोणतं पण भेटलं आपल्याला, क्लोरोसायपर किंवा एखादं जे आपल्याला आवश्यक वाटतं किंवा मग जास्तच अटॅक असेल तर फिप्रोनिल पण घेऊ शकतात किंवा वेगळं पण घेऊ शकतात। तर त्याच्यामध्ये कीटकनाशक घ्या तुम्ही, ही फवारणी करा मित्रांनो, म्हणजे जेणेकरून आपला उत्पादन जी क्षमता आहे ती वाढेल आणि आपल्याला शेतकरी एक सुदृढ बनवायचा, म्हणजे जेणेकरून त्याला उत्पन्न वाढलं पाहिजे, खर्च कमी झाला पाहिजे मित्रांनो। तर कांदा आपला 90 दिवसांचा टप्पा ओलांडला त्यानंतर आपला जो 110 ते 120 दिवसांचा टप्पा आहे मित्रांनो, यामध्ये काय होतं मित्रांनो, जी पात आहे ती काही प्रमाणात पडते काही प्रमाणात बाकी असते मित्रांनो। मग त्यावेळेस आपल्याला चमत्कार वगैरे मारणं पण जमत नाही, कारण काही पात पडलेली आहे तिच्यावर आपण चमत्कार मारून पण उपयोग होणार नाही आणि काही बाकी तिच्यावर मारून म्हणजे फायदा होईल पण मग बाकी जिच्यावर फायदा होणार नाही। जेणेकरून मग आपण त्यावरती काय करू शकतो मित्रांनो, पात पडण्यासाठी जुनी पद्धत आहे आपली, जी आपली पाण्याची टाकी असते लोखंडी, तर आपण त्यावरती फिरवा, म्हणजे जेणेकरून ती पात पूर्णपणे खाली पडला जाईल आणि जो काही प्रमाणात आहे आपल्या एक गावरान भाषेत म्हणजे जो काही प्रमाणात थोडा रस उतरण्याचा म्हणतात, आता उतरतो की नाही उतरतो हे आपल्याला यावरती अजून फिक्स नाही, पण मग जुनी पद्धत करायची जेणेकरून थोडा फरक पडायचा, ते मारा। त्यानंतर म्हणजे काय होईल, आपली पात पूर्णपणे पडला जाईल आणि रस उतरला जाईल आणि जेणेकरून मित्रांनो आता भाव आहे, तर भावाच्या शक्यतोत आपला कांदा जर का व्यवस्थित साईजमध्ये झाला असेल आणि जेणेकरून आपल्याला त्याला साठवायचं नसेल तर कृपया म्हणजे काढूनच घ्या, पण पात पडल्यानंतर काढा, म्हणजे जेणेकरून आपली उत्पादन क्षमता वाढेल। तर मित्रांनो आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून आपल्याला विविध व्हिडिओचे जे नोटिफिकेशन आहे बेल आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर विविध व्हिडिओच्या नोटिफिकेशन आपल्याला मिळतील आणि जेणेकरून आपल्या कांदा पीकचं म्हणजे जे व्यवस्थापन आपल्याला कांदा पिकाचं करायचं आहे ते होईल, त्यानंतर विविध पिकाचं होईल। त्यानंतर मित्रांनो आपण आमच्या कम्युनिटी जी टॅब आहे मित्रांनो त्यावरती जाऊन आमच्या पोस्ट वाचू शकता, म्हणजे जेणेकरून आपल्याला विविध पिकांच्या माहिती लागत असेल तर आपण कमेंट बॉक्समध्ये म्हणजे आपण सांगू शकता काय माहिती पाहिजे, आम्ही त्याबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न करू मित्रांनो। धन्यवाद।